नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कुरकुरीत भेंडी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, भेंडी अशी मी कापून घेतलेली आहे। पातळ एकदम कापायची आणि अशी मोठी मोठी भेंडी होती। तिचा शेंडा आणि बुडका मी कापून मधोमध अशी पातळ कापून घेतलेली आहे। भेंडी धुवायची स्वच्छ आणि पुसून घ्यायची आणि नंतर कापायची। वल्ली भेंडी कापू नका, कारण मग ती चिकट होईल। आणि एका भेंडीचे 2 तुकडे केले तरी पण चालेल। त्याच्यामध्ये टाकायसाठी लाल मिरची पावडर, ही तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। छोटा अर्धा चमचा धने जिरे पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, थोडासा ओवा घेतलेला, एकदम थोडासा घेतलेला आहे, आणि थोडीशी आमचूर पावडर। आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस टाकला तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये चव वाढवायसाठी आपल्याला लसूण, 4 पाकळ्या लसणाच्या, 1 हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता असे घेतलेला आहे मी, 1 चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ। आता हे सगळं पहिलं आपल्याला मिक्स करायचं। आपण ह्याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं नाही, मीठ टाकलं की ह्याला भेंडीला पाणी सुटेल। लावून घेतलेलं आहे बघा, सगळीकडे व्यवस्थित लावलं जातं। ह्याच्या आतमध्ये जो राहतो ना, ह्याच्यामध्ये मसाला बसला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया। आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित कालवून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाका। आता मीठ टाकलं पाणी सुटतं, असं चांगलं हाताने दाबून दाबून मिक्स करायचं। त्यासाठी तुम्ही छोटे तुकडे केले तरी चालेल किंवा मोठं असं पसरट भांडं घेतलं तरी चालेल। मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं। आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे। आता कोथिंबीर टाकल्यानंतर कोथिंबीर थोडी ओली असते, तर त्याला आता थोडंसं अजून पाणी सुटेल, कारण आपण लास्टमध्ये मीठ टाकलं होतं। आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून थोडंसं जरी आपलं असं खाली पीठ राहिलं असेल ना, तर ते सगळं भेंडीला आपल्या लागलं जाईल। कोथिंबीर टाकल्यानंतर बघा, मी अशा पद्धतीत कालवून घेतलेलं आहे। तर असं कालवलं गेलेलं आहे एकदम मस्त। असं का कालवलं मी एकदम बघा, जरी कोथिंबीर जर नाही टाकली किंवा लसूण बिसून जर टाकलं नाही ना, तर एकदम असं फडफडीत होतं, पण त्याला एवढी चव येत नाही। पण तुम्ही अशा पद्धतीत करून बघा, 1 नंबर चव लागते, कारण मसाला सगळा आतपर्यंत बसला जातो व्यवस्थित आणि खायला एकदम चविष्ट अशी लागते। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊया। तर भेंडी टाकायची बघा, ही अशा पद्धतीत सोडून टाकायची। भेंडी कशी जास्त मोठी होती आणि मी लांबडी लांबडीच कापलेली आहे। तुम्हाला जर बारीक भेंडी कापलेली वगैरे अशा कुरकुरीत भेंडीच्या जर रेसिपी बघायची असेल तर ह्याच्या खाली तुम्हाला लिंक भेटेल। मी प्रत्येक वेगवेगळ्या ह्यानं बनवलेलं आहे, त्याच्या सगळ्याच्या लिंक तुम्ही ह्याच्या खाली देते, ते पण तुम्ही बघा। रेसिपीला लाईक करत जा, कमेंट करत जा। आता ही मीडियम गॅस आहे, 5 गॅसवर मी तेल गरम केलं होतं आणि मीडियम गॅस केलं। मीडियम गॅसवर एकदम कुरकुरीत होस्तवर आपल्याला ह्याला तळून घ्यायचे। पलटी करून घेऊया बघा, अशा पद्धतीत झालेली आहे। एकदम तेलात टाकल्यानंतर अशी हलवली की नाही की सुट्टी सुट्टी होते आणि एकदम क्रिस्पी अशी कडक अशी होते। अशा वस्तू ज्या असतात ना, फ्राय वस्तू, जरा ही भेंडी दाखवली मी, गवारी पण दाखवलेली आहे बघा। गवारीचे पण इतकी चव मस्त अशी झालेली आहे ना, ती पण तुम्ही कधी करून बघा। ते श्रावण महिन्यात कसं होतं, उपास सोडायला, तोंडी लावायला असं वेगवेगळ्या पद्धतीचं काय काय केलं की नाही, तर चव बी छान लागते आणि आपल्याला जेवताना बरं वाटतं जरा। बघा अशा पद्धतीत होते, एकदम कडक भाजून घ्यायची पण झालेली आहे बघा, क्रिस्पी एकदम झालेली आहे। तर आता आपण ही काढून घेऊया आणि गॅस एकदम आपला मीडियम आहे। तर आता मी बारीक करते आणि ह्याला तेल राहत नाही हा बिलकुल। जर बघा, आता तुम्हाला मी दाखवते प्लेटमध्ये काढून, कारण मी तेवढ्यासाठी बघा कागद, टिश्यू पेपर वगैरे ठेवत नाही, कारण जर तुम्हाला त्याच्यावर समजण्यापेक्षा असं प्लेटमध्ये खाली तुम्हाला दिसलं जाईल की ह्याच्यामध्ये जास्त तेल राहतं का। बघा एकदम कुरकुरीत अशी होते मस्त एकदम। तुम्ही अशा पद्धतीत करून बघा। राहिलेली भेंडी मी अशा पद्धतीत तळून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।